नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc स्टडी रूममध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत नाउन क्लॉज. आज आपण या लेक्चरमध्ये शिकणार आहोत नाउन क्लॉज टू अपोजिशन आणि नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंट. तर हे आपण कंपॅरिझनमध्ये शिकणार आहोत किंवा मग ॲडजेक्टिव्ह क्लॉज, नाउन क्लॉज टू अपोजिशन आणि नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंट यामध्ये कशा प्रकारचा फरक असतो ह्याच लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. तर आपण बघूयात. सुरुवातीला आपण बघूयात नाउन क्लॉज टू अपोजिशन कसा असतो. आपल्याला माहिती आहे की नाउन क्लॉज टू अपोजिशन वाक्यामध्ये जर आपल्याला ओळखायचं असेल तर सबऑर्डिनेट क्लॉज जे असतो तो ह्या वाक्यात एक्झॅक्ट एक्सप्लेन करत असतो, एखाद्या गोष्टीला एक्झॅक्ट एक्सप्लेन करून सांगत असतो. तर ज्यावेळी आपण उदाहरण घेणार आहोत त्यावेळी तुम्हाला ते समजेल. आणि एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की सबऑर्डिनेट क्लॉज जो असतो त्यामध्ये व्हर्ब हा असायलाच पाहिजे. तर बघूयात उदाहरण. द न्यूज दॅट बँक्स आर क्लोज टुडे हॅज बीन टोल्ड अस, हे वाक्य आहे. आता याचा ॲनालिसिस करूयात आपण. आपल्याला माहिती आहे की दॅट हा कीवर्ड आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्यापासनंचं जे वाक्य आहे, पुढचं वाक्य जे आहे म्हणजे दॅट बँक्स आर क्लोज टुडे, हे सब क्लॉज आहे. हे आपण आयडेंटिफाय केलेलं आहे, बरोबर आहे. परंतु दॅटचा उपयोग जो आहे किंवा वापर नाउन क्लॉज ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझनमध्ये पण होतो. परंतु त्या प्रकारचं वाक्य आणि नाउन क्लॉज ऑफ अपोजिशन ह्या प्रकारचं वाक्य यामध्ये आपल्याला कन्फ्युजन होता कामा नये. तर ते या ठिकाणी आपण कन्फ्युजन दूर करून घेऊयात. ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझनमध्ये दॅटपासनं सुरू होणारा जो सब क्लॉज असतो तो रिझन दाखवतो. परंतु या वाक्यामध्ये दॅटपासनं जे सुरू होतं आहे वाक्य म्हणजे दॅट बँक्स आर क्लोज टुडे, हे काही या वाक्यामधलं रिझन नाही आहे. हे एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन आहे. कशाचं एक्सप्लेनेशन आहे तर त्या न्यूजचं एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे त्या अगोदरच्या वाक्यरचनेचं एक्सप्लेनेशन आहे. म्हणून आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. वाक्यामध्ये जर दॅट दिलेला असेल तर आपल्याला वाक्याचा अर्थ लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानंतर ठरवायचं आहे की ते वाक्य ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझनचं आहे का नाउन क्लॉज टू अपोजिशनचं आहे. आता या ठिकाणी आपण बघितलं आहे की द न्यूज दॅट बँक्स आर क्लोज टुडे. आता न्यूजचंच एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन दॅट बँक्स आर क्लोज टुडे असं दिसतं आपल्याला. म्हणून हा सब क्लॉज जो आहे तो नाउन क्लॉज टू अपोजिशन असं दाखवतोय. या आता अशा प्रकारच्या वाक्यामध्ये मेन क्लॉज जो असतो तो सबऑर्डिनेट क्लॉजच्या व्यतिरिक्तचा जो वाक्य असतो तोच मेन क्लॉज असतो. आता बघूयात या वाक्यामध्ये मेन क्लॉज कसा आहे. या वाक्यातील मेन क्लॉज आहे द न्यूज हॅज बीन टोल्ड अस. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आयडेंटिफाय केले की नाउन क्लॉज टू अपोजिशन वाक्यामध्ये कसा असतो. यानंतर आपण बघूयात की वाक्यामध्ये दॅट आलं तर ॲडजेक्टिव्ह क्लॉज कसा असतो. एक एक्झाम्पल आपल्याला दिसतंय. द न्यूज दॅट इज व्हेरी गुड हॅज बीन टोल्ड अस. आता या वाक्यामध्ये दॅट इज व्हेरी गुड हा सब क्लॉज आहे, परंतु हा सब क्लॉज त्या न्यूजचं एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन देत नाही. तर अशा वाक्यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉज जो असतो तो ॲडजेक्टिव्ह क्लॉज दाखवतो. तर या वाक्यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉज ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे हे आपण बघितलं. आणि या वाक्यातील जो मेन क्लॉज आहे तो द न्यूज हॅज बीन टोल्ड अस हा आहे. तर आपल्याला एक बेसिक फरक लक्षात आला असेल की दॅटपासनं जो सब क्लॉज सुरू होतो तो जर एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन देत असेल तर ते नाउन क्लॉज टू अपोजिशनचं उदाहरण असतं. आणि जर दॅटपासनं सुरुवात होणारा सब क्लॉज हा एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन देत नसेल एखाद्या गोष्टीचं किंवा वाक्यातील गोष्टीचं तर तो ॲडजेक्टिव्ह क्लॉज असतो. आता आपण बघूयात की नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंट कसा असतो. आता कॉम्प्लिमेंट आपल्याला माहिती आहे की कॉम्प्लिमेंट हा टू बीच्या रूपानंतरचा भाग आहे. आपल्याला माहिती आहे की बेसिकच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं आहे की टू बी नंतर म्हणजेच ॲम, इज, आर, वॉज, वेअर ह्या हेल्पिंग वर्ब नंतर कॉम्प्लिमेंट येत असतं. तर याचं एक उदाहरण आपण बघूयात. द न्यूज इज व्हॉट वी हिअर. आता या वाक्यामध्ये व्हॉट हा सबऑर्डिनेट वर्ड आहे आणि त्या पुढची वाक्याच्या सबऑर्डिनेट क्लॉजची आहे. तर हा सबऑर्डिनेट क्लॉज इज नंतर आहे, म्हणून हे वाक्य नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंट दाखवतं. तर
आपल्याला या ठिकाणी प्रश्न पडला असेल की व्हॉट वी हिअर हे वाक्यातील ऑब्जेक्ट का नाही आहे. आपल्याला माहिती आहे ऑब्जेक्ट नाउन क्लॉज ऑब्जेक्ट ऑफ द वर्ब शिकत असताना आपण बघितलं होतं की मेन व्हर्बला जर आपण व्हॉटने प्रश्न विचारला ने प्रश्न जर विचारला तर आपल्याला ऑब्जेक्ट भेटतं. या ठिकाणी आपण इजला व्हॉटने प्रश्न किंवा हुमने किंवा इतर डब्ल्यू एच वर्डने जर प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर व्हॉट ही हिअर भेटत नाही. म्हणून या ठिकाणी कन्फ्यूज व्हायचं नाही आहे आपल्याला. व्हॉट वी हिअर हे या ठिकाणी ऑब्जेक्ट नाही आहे, ते कॉम्प्लिमेंट आहे. कॉम्प्लिमेंट ही संकल्पना बेसिकच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस केलेली आहे. ज्यांना बेसिक लेक्चरची माहिती नाही आहे किंवा बेसिक लेक्चर ज्यांनी बघितले नाही आहेत त्यांनी कृपया करून ते व्हिडिओज बघून घ्यावे, जेणेकरून छोट्या छोट्या संकल्पना तुमच्या त्या व्हिडिओजमध्ये क्लिअर होतील. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये नाउन क्लॉज टू ऑपोजिशन, नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंट आणि ॲडजेक्टिव्ह क्लॉज यामध्ये काय बेसिक फरक असतो ते बघितलेलं आहे. आता या प्रकारावर उदाहरण आपण बघणार आहोत. तर बघूयात. पहिलं उदाहरण आहे की ही इज बिलीफ दॅट ही विल कम. आता ह्या वाक्यामध्ये दॅट ही विल कम हा जो आहे तो सब क्लॉज आहे आणि तो एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन दाखवतो त्या बिलीफचं. म्हणून हे वाक्य नाउन क्लॉज टू अपोजिशनचं आहे. दुसरं वाक्य बघूयात. इट इज ट्रूथ दॅट ही कम्स हिअर. आता दॅट ही कम्स हिअर हा सब क्लॉज आहे आणि ट्रूथबद्दल तो एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन देतो. म्हणून हे वाक्यसुद्धा नाउन क्लॉज टू अपोजिशनचं आहे. आता तिसरं वाक्य बघूयात आपण. द बिलीफ इज दॅट ही विल कम. आता वाक्यामध्ये इज दिसतंय आणि त्यानंतरचा जो पार्ट आहे दॅट ही विल कम हा सब क्लॉज आहे. आता इज नंतर जो सब क्लॉज आहे तो आपल्याला माहिती आहे नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंट दाखवतो. म्हणून हे वाक्य नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंटचं आहे. आता चौथं वाक्य बघूयात आपण. इट ट्रूथ इज दॅट ही हेल्प्स देम. आता दॅट ही हेल्प्स हे वाक्यातील सब क्लॉज आहे आणि तो इजच्या नंतरचा म्हणजे टू बी नंतरचा भाग आहे तो कॉम्प्लिमेंट आहे. म्हणून हे वाक्य नाउन क्लॉज टू कॉम्प्लिमेंटचं आहे. अशा प्रकारे आपण एक्झाम्पल्सवरून क्लॉजचा प्रकार ओळखला आहे. थँक्यू.